मोदक म्हणलं की तो असा मस्त भरपूर पाकळ्यांचा कळीदार अतिशय सुबक दिसतो, पण अजिबात कळ्या न पडता इतका मस्त आकर्षक आणि सुबक भरपूर कळ्या पडलेल्या हा मोदक आज आपण एका सोप्या ट्रिकने पाहणार आहोत। हा मोदक पहा इतका छान खुसखुशीत झालाय, यावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल असा हा खुसखुशीत मोदक सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कसा तयार करायचा हे पाहणार आहोत। नमस्कार, मी सिद्धी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। सर्वप्रथम आपण मोदकाचा आवरणाचं कणिक भिजवून घेऊ। त्याकरता कप मेजरमेंटचा अर्धा कप म्हणजे 125 ml च्या या कपाने मी 1 कप मैदा घेतलाय। याच कपाने 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचा आणि हे कोरडे जिन्नस एकदा मिसळून घ्यायचे। रवा आणि मैद्याचे समप्रमाण घेतल्यामुळे मोदकाची पारी अगदी मस्त खुसखुशीत अशी तयार होते। आता ह्याला मोहन किती घालायचं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे। 1 कप म्हणजे अर्धा कप आपण रवा आणि अर्धा कप मैदा घेतला, त्याकरता आपण 1 टेबलस्पून हे 1 कपासाठी असं 2 कपासाठी 2 टेबलस्पून इथे वितळवलेलं तूप घेतलेलं आहे। पण पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर 2 चमचे म्हणजे 1 टेबलस्पून होतो। जर टेबलस्पूनने घेतलं तर 2 टेबलस्पून घ्यायचं आणि पोहे खाण्याच्या चमच्याने तुम्ही जर घेणार असाल तर मात्र 4 चमचे तूप घ्यायचं आहे। तूप घेताना नेहमी वितळून घ्यायचं म्हणजे मोहनचं प्रमाण चुकणार नाही। आता हे छान कडकडीत तापवलेलं तूप या पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि सुरुवातीला गरम असेल म्हणून हे चमच्याने असं मिसळून घ्यायचं। मिश्रण हात लावणे इतपत कोमट झालं की हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला हे असं चोळून चोळून लावायचं आहे। आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं। ज्या कपाने आपण रवा आणि मैदा मोजला त्याच कपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे। थोडं थोडं पाणी घालून आपली नेहमीची आपण पोळ्यांची कणिक जशी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर कणिक भिजवायची आहे, पण अगदी पुरीला भिजवतो तेवढी सुद्धा घट्ट कणिक भिजवायची नाही। बघा साधारण अशी घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे। आता हे आपण झाकून ठेवून साधारण अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया। तोवर इथे सारण तयार करतोय, त्याकरता 1 चमचा साजूक तूप घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घातली। खसखस साधारण अर्धा मिनिट अशी छान या तुपावर परतून घ्यायची। त्यानंतर यामध्ये ज्या कपाने आपण रवा मैदा मोजला त्या कपाने मी 2 कप ओलं खोबरं घेतलं। हे सारण थोडंसं जास्तीचं मी बनवून ठेवत आहे, तुम्ही 1.5 कप इतकं सारण घेतलं तरी चालणार आहे। आता मी हे साधारण 1.5 ते 2 मिनिटं सतत हलवत हे खोबरं चांगलं हे असं मोकळं होईपर्यंत परतून घेणार आहे। त्यानंतर यामध्ये त्याच कपाने 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा। गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर आपलं सारण अगदी मस्त कोरडं होईपर्यंत परतत राहायचं। आता गूळ घातल्यानंतर सुद्धा मिश्रण असं पूर्ण कोरडं होईपर्यंत मी परतून घेतलं, म्हणजे मोदक आपले भरपूर दिवस असे छान टिकले जातात। आता यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आणि यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे। गॅस बंद करायचा आणि वेलची, जायफळाची पावडर आणि मीठ अगदी व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायचं। बघा मिश्रण आपलं अगदी मस्त असं कोरडं तयार झालेलं आहे। थंड झाल्यानंतर ते आणखी कोरडं तयार होईल। आता हे आपण बाजूला ठेवूया। साधारण इथे आपलं कणिक भिजवून ठेवून अर्धा तास झालेला आहे। अर्धा ते 1 तास असं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मोदक अगदी खुसखुशीत तयार होतात आणि रवा सुद्धा यामधला अगदी व्यवस्थित भिजला जातो। आता हे चांगलं थोडंसं दाब देऊन असं मस्त व्यवस्थित मळून घ्यायचं आणि मग याच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत। तुम्हाला कितपत लहान मोठा मोदक आवडतो त्या प्रमाणात तुम्ही लाट्या तयार करून घेऊ शकता। मी इथे अगदी लहान लहान मोदक करणार आहे, त्याकरता लहान लहान लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत। बघा ह्या अशा हातावर गोल करून असे लाटे करून घ्यायचे आणि बाकीच्या लाट्या ह्या झाकून ठेवायच्या, म्हणजे त्या कोरड्या होणार नाहीत। अगदी शक्य होईल तेवढी पातळ पुरी लाटायची, म्हणजे मोदक अगदी व्यवस्थित तळला जातो आणि हे मोदक 10 ते 12 दिवस अगदी मस्त खुसखुशीत राहतात। जर जाड पारी असेल तर मात्र आतून मोदक व्यवस्थित तळला गेला नाही तर मात्र मोदक मऊ पडण्याची शक्यता असते। आता बघा आपलं सारण सुद्धा पूर्ण थंड झाल्यानंतर अगदी कोरडं असं तयार झालेलं आहे आणि पुरी सुद्धा मी अगदी पातळ अशी लाटून घेतलेली आहे। मध्यभागी हे सारण भरायचं आणि आता आपण कळ्या न पाडताच कळीदार मोदक कसं बनवायचा ते पाहतोय। करंजीला जसं आपण एकत्रित करतो तसं हे असं याचं गाठोडं तयार करायचं। जशा आपण निऱ्या करतो किंवा घड्या पाडतो असं करत करत हा मोदक असं एकत्र हा पोटलीसारखं करून घ्यायचा आहे। जरी आपण अजिबात पाकळ्या पाडल्या नाही तरी सुद्धा इतका मस्त असा हा आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे। जास्तीचं पीठ टोकाचं काढून घ्यायचं
म्हणजे तिथे टोकाचा भाग जास्त जाडसर राहत नाही. हा आपला पहिला मोदक बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आणखी एक मोदक पाहणार आहोत, पण त्याला सुद्धा असं पातळ पुरीसारखं लाटायचं आणि ह्याच्या मध्यभागी हे सारण भरायचं. आता याला सुद्धा या अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या. बघा, अगदी जवळजवळ अशी पाकळी तयार करून घेत आहे. आता दुसऱ्या सुद्धा बघा, मोदकाच्या सगळ्या ह्या पाकळ्या अशा जवळजवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि बघा, हा आपला दुसरा सुद्धा मोदक इतका छान कळीदार तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तयार करून घेते. हे बाकीचे मोदक तयार करून घेतले आहेत. आता तळायचे कसे ते पाहूयात. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये हे असे मोदक सोडून घ्यायचे. तळताना तेल मात्र भरपूर कढईमध्ये घ्यायचं नाही, नाहीतर मोदक हे असे तरंगत असे उलटपालट होतात आणि एकाच दिशेने ते तळले जातात. सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जात नाही. सगळ्या बाजूने असे एकसारख्या रंगावरती हे मोदक असे मी तळून घेतलेले आहे. असे छान मस्त थोडासा हलकासा सोनेरीचा रंग आला की मग हे मोदक काढून घ्यायचे. आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. बघा किती छान आपण कळ्या न पाडता सुद्धा इतका छान कळीदार आणि खुसखुशीत मोदक बनवून तयार केलेला आहे. हे मोदक पूर्णतः थंड झाले की मग हवाबंद डब्यामध्ये ठेवून 12 ते 15 दिवस असेच ठेवू शकता. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सिद्धीज किचनला सबस्क्राईब करा व बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीज सोबत.